सण समारंभांच्या वेळेस कमी वेळेसाठी घातलेल्या पैठणी किंवा काठपदराच्या साड्या जर जास्त खराब नसतील तर त्या घरच्या घरी आपण सहज ड्रायक्लीन करू शकतो आणि ड्रायक्लिनिंगचा खर्च वाचवू शकतो. फक्त त्याच्यासाठी थोडीशी काळजी घ्यायची गरज असते. पैठणी साड्यांचे कलर हे शक्यतो डार्क असतात आणि त्यांचे काठ हे कॉन्ट्रास्ट कलरचे असतात. तर ते कसे ड्रायक्लीन करायचे ते आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर आज माझ्याकडे ही प्युअर अशी पैठणी ड्रायक्लीन करण्यासाठी आलेली होती. पैठणीचा पदर तुम्ही पाहिलात तर खूपच सुंदर असा हा पदर आहे. त्याच्यावर मोराची डिझाईन आहे आणि काठसुद्धा खूप सुंदर असे आहेत. तर याचा कलर जो आहे तो पदराचा कलर ऑरेंज होता आणि मधला राणी कलर होता. साडी खूप उठावदार होती आणि जास्त वेळ घातली नसल्यामुळे ही साडी खराबही नव्हती, कुठे डाग वगैरे काहीच नव्हते या साडीला. पण या साड्या जर आपण घरच्या घरी धुण्याचा प्रयत्न केला किंवा साध्या पाण्यात जर धुतले तर मग साडीचा कलर फुटतो किंवा मग या साडीची शायनिंगसुद्धा कमी व्हायला लागते. तर या साड्या धुत असताना खूप काळजी घ्यायला लागते आणि आपण ड्रायक्लीनसाठी जरी ह्या साड्या दिल्या तर त्या काही खरंच ड्रायक्लीन होत नाही, त्यांचं वेट क्लिनिंग होत असतं. तर वेट क्लिनिंग कशाप्रकारे करता ते मी तुम्हाला इथे दाखवत आहे. तर याच्यासाठी मी हे कलर फिक्सर घेतलेलं आहे. हे मला आमच्या लोकल मार्केटमध्ये हे कलर फिक्सर लूज भेटतं, म्हणजे लिटरच्या भावामध्ये भेटतं. त्याच्यामुळे मी हे घरच्या बॉटलमध्ये वापरण्यासाठी वेगळं करून घेतलेलं होतं आणि साध्या पाण्यामध्ये अगदी 3-4 झाकण जे आहेत ते मी या पाण्यामध्ये कलर फिक्सरचे ॲड केलेले आहे. आता या फक्त कलर फिक्सरच्याच पाण्यामध्ये पूर्ण साडी जी आहे ती धुवायची आहे. साध्या पाण्याचा, साबणाचा किंवा मग शॅम्पूचा कशाचाही इथे वापर केलेला नाही आहे. फक्त कलर फिक्सरचं पाणी एवढा एकच फॉर्म्युला याच्यासाठी वापरलेला आहे. तर तुम्ही पाहू शकता या कलर फिक्सरच्या पाण्यामध्ये साडीचा कलर खूप सारा जात नाही. जेवढा आपण साध्या पाण्यामध्ये नवीन कपड्याचा कलर जातो तेवढा कलर फिक्सरमध्ये कपड्याचा कलर जात नाही. त्याच्यामुळे नवीन कपडे धुण्यासाठी किंवा अशा प्रकारच्या साड्या धुण्यासाठी मी नेहमी कलर फिक्सरचा वापर करत असते. तर साडीचा मोस्टली खराब भाग असतो तो म्हणजे फॉलचा. तर हा फॉलचा भाग धुण्यासाठी मी हे स्क्रबर किंवा जी घासणी आपण आंघोळीसाठी वापरत असतो ती घासणीचा वापर करणार आहे. कारण की ब्रशचा जर वापर केला तर साडीची जी बॉर्डर आहे तिच्यावरची डिझाईन खराब होण्याची शक्यता असते किंवा बऱ्याचदा साडीचे धागे जे आहेत ते खेचले जाण्याची शक्यता असते. त्याच्यामुळे फॉल धुण्यासाठी मी इथे स्क्रबरचा वापर करत आहे. तुम्हीसुद्धा साड्यांचे काठ धुण्यासाठी अशाच प्रकारे स्क्रबरचा वापर करावा आणि याच पाण्याचा वापर आपल्याला करायचा आहे. दुसरं साधं पाणी बिलकुल टाकायचं नाही, कारण की मग साधं पाणी टाकलं तर कपड्याचा कलर हा 100% जातो आणि पैठणीचा तर कलर जातो म्हणजे जातोच. जेवढ्या आपण हलक्या साड्या घेतो त्या हलक्या साड्यांचा एवढा कलर जाणार नाही, पण महागड्या साड्यांचा कलर जास्त जातो. याचा अनुभव तुम्हाला पण नक्की असेल. त्याच्यामुळेच महागड्या साड्या या बाहेर धुण्यासाठी द्याव्या लागतात. तर अशाच प्रकारे मी सगळ्या साडीचा फॉल जो आहे तो व्यवस्थित घासून घेतलेला आहे आणि जो काठांचा मळ किंवा धूळ जी आहे ती पूर्णपणे निघून गेलेली आहे. आता ही साडी जी आहे ती याच पाण्यामध्ये मी पुन्हा चांगली व्यवस्थित खंगाळून घेणार आहे. आता या साडीचा कलर जो आहे तो थोडाफार या पाण्यामध्ये सुद्धा जातो, पण जो काठांचा कलर आहे तो मधल्या भागाला बिलकुल लागत नाही आणि थोडाफार पदरसुद्धा साडीचा खराब असतो. तर साडीचा पदरसुद्धा मी थोडासा इथे पाण्यातून काढून घेतलेला आहे, जेणेकरून त्याचंसुद्धा डस्ट वगैरे निघून जाईल आणि थोडाफार परफ्यूमचा किंवा धुळीचा, मातीचा वास येतो तो सुद्धा इथे निघून जातो. तर पूर्ण साडी मी फक्त कलर फिक्सरच्या पाण्यामध्ये वेट क्लीन करून घेतलेली आहे आणि कुठेही साडीचा कलर फुटलेला नाही किंवा काठांचा कलर साडीच्या मधल्या भागाला लागलेला नाही किंवा मग जी तिच्यावर काम केलेलं असतं, थ्रीड वर्क असतं, त्याचंसुद्धा इथं कुठेही कलर गेलेला नाही. आणि तरी पहा तुम्ही साडीचा कलर जो आहे तो या कलर फिक्सरच्या पाण्यामध्ये सुद्धा गेलेला आहे, थोडाफार का होईना. पण हेच जर साध्या पाण्यात धुतला ती साडी तर खूप जास्त कलर गेला असता. तर शेवटीला मी इथे पाण्यामध्ये साडीचा व्यवस्थित चांगली डीप करून घेते आहे, जेणेकरून हिची धूळ, मातीचा वास पूर्णपणे निघून जाईल आणि नंतर ही साडी जी आहे ती ड्रायरला ड्राय करून घेणार आहे. माझ्याकडे हे सेमी ऑटोमॅटिकचं मशीन आहे, त्याच्यामध्ये मी ही साडी 2 मिनिटासाठी ड्राय करून घेतलेली आहे आणि याच्यानंतर ही साडी जी आहे सावलीमध्ये सुकवायची आहे, कारण की साडीचा कलर जो आहे तो फेड होऊ नये. तर मी घरामध्येच फॅनखाली ही साडी अशा प्रकारे वाळायला टाकलेली होती. फॅनखाली साडी अगदी 2-3 तासामध्ये व्यवस्थित सुकते
आणि त्याच्यानंतरसुद्धा ही साडी लगेच कपाटात ठेवू नये किंवा प्रेस जरी करून आणली तर लगेच कपाटात ठेवू नये. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.